नमस्कार. नाताळ हा सर्वांचाच आवडता सण आहे आणि त्याला जोडूनच येणाऱ्या नवीन वर्षाची सर्वजण वाट पाहत असतात. त्यात जर या काळात तुम्ही गोव्यात असाल तर मग त्याची मजा काही वेगळीच असते. म्हणूनच प्रत्येक वर्षी देश विदेशी पर्यटकांचा जणू कुंभमेळाच या दरम्यान पाहायला मिळतो. याच दरम्यान रेल्वे व बस प्रवास, विमान प्रवास तसेच हॉटेल्सच्या दरातही वाढ होते. गेल्या वर्षीपेक्षा यंदा या दरात 17% वाढ झालेली आहे. तसेच देशांतर्गत प्रवास तिकिटांमध्ये काही प्रमाणात घट देखील पाहायला मिळालेली आहे. एका खाजगी ट्रॅव्हल एजन्सीच्या संकेतस्थळावरून 24 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान देशांतर्गत लागू केलेले दर असे. दिल्ली ते गोवा दरम्यानचा प्रवास गेल्या वर्षी 6,950 रुपयात तुम्ही केला असेल तर यावर्षी 8,100 रुपये तुम्हाला मोजावे लागणार. यामध्ये 17%ची वाढ आम्हाला दिसून येते. तसेच मुंबई ते गोवा दरम्यानचा प्रवास गेल्या वर्षी 4,080 रुपयांमध्ये केला असेल तर यावर्षी 4,580 रुपये तुम्हाला मोजावे लागतील. यामध्ये सुद्धा 12%ची वाढ आहे. दिल्ली ते बेंगलोर हा प्रवास 7,602 रुपयात तुम्ही गेल्या वर्षी केला असाल तो यावर्षी 7,823 रुपयांमध्ये तुम्हाला करावा लागेल. यामध्ये 2.91%ची वाढ दिसून येते. तसेच दिल्ली ते श्रीनगरमध्ये 5,963 तुम्ही गेल्या वर्षी गेला असाल तर यावर्षी तीच किंमत 6,062 रुपये आहे. यामध्ये सुद्धा 1.5% वाढ झालेली दिसून येते. त्याचप्रमाणे देशांतर्गत विमान प्रवासात काही ठिकाणी घट देखील आम्हाला बघायला मिळालेली आहे. ती अशी: मुंबई ते चेन्नई दरम्यान गेल्या वर्षी 5,431 रुपयांचा विमान प्रवास होता तो आत्ता यावर्षी 3,889 रुपयामध्ये आहे. इकडे 28%ची घट आम्हाला दिसून येते. मुंबई ते बेंगलोर दरम्यान 6,133 रुपये तिकीट होती ती ह्या वर्षी 4,662 रुपये तिकीट आहे. त्यामध्ये सुद्धा 23%ची घट आम्हाला दिसून आलेली आहे. मुंबई ते देहरादून 8,250 रुपये गेल्या वर्षी विमान प्रवास होता तो ह्यावेळी 7,262 रुपये. यामध्ये सुद्धा 11%ची घट आम्हाला दिसलेली आहे. दिल्ली ते हैदराबाद या दरम्यान 6,642 रुपयामध्ये तुम्ही गेल्या वर्षी प्रवास केला असाल तो ह्यावर्षी 5,878 रुपयांमध्ये तुम्ही प्रवास करू शकता. ह्यामध्ये सुद्धा 11.56%ची आम्हाला घट दिसलेली आहे. दिल्ली ते मुंबई दरम्यान गेल्या वर्षीचा प्रवास 5,727 रुपये होता तो यावर्षी 5,600 रुपयांमध्ये तुम्ही करू शकाल. ह्यामध्ये सुद्धा 2%ची घट दिसलेली आहे. तर हे होते देशांतर्गत विमान प्रवास तिकिटांचे दर, ज्यामध्ये काही ठिकाणी घट झाली होती तर काही ठिकाणी दर वाढले होते. अशा प्रकारचे विविध विषय आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत राहणार आहोत. पाहत राहा गोमंतक. धन्यवाद.